ऑल अबाउट होम चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण किल्ला करणार आहे। हा फ्लेक्सचा तुकडा घेतलाय मी, एक डब्बा घेतलाय आणि 5-6 विटा घेतल्यात, एवढ्या लागणार नाहीयेत। आणि कवटं आणि आंब्याची पेटी आणतो आपण, त्याच्या मी फळ्या काढून ठेवलेल्या किल्ल्यासाठी खास, त्याला जरा खिळे असतात ते काढून घ्यायचे। आणि माती ही नर्सरीमध्ये भेटून जाईल। हे पोतं किराणाच्या मालाच्या दुकानात भेटतं। तर हा फ्लेक्स मी कशासाठी केलाय की तुम्ही तुमच्या घरातल्या हॉलमध्ये पण करू शकता अंतरून, आणि मग तुम्हाला ते काढून पण घेता येईल। तर आपल्या ह्या किल्ल्याला एक घमिलभर माती पुरते आणि खूप म्हणजे 6 ते 7च विटा लागतील तुम्हाला। आपण 7 विटांचा वापर करून कमी ह्याच्यात हा किल्ला बनवलेला आहे की आपल्या मुलांना आनंदी ठेवण्यासाठी आणि त्यांच्यात सामील होऊन आपण एक आपली संस्कृती जपण्याचा एक छोटासा प्रयत्न। किल्ला कसाही करा तो गोड वाटतो आणि मुलांमध्ये मिसळून आपण तो छानसा करण्यातच खूप मजा असते। तर मी आता डब्बा ठेवून अशा प्रकारे विटा मांडून घेतल्या आणि या 2 फळ्या असतात त्या 2 साईडला करून घेतल्या। दरवेळेस आपण किल्ल्यासाठी एकच पायरीचं ठिकाण करतो मध्यभागी, ह्यावेळेस आपण 2 साईडला छोट्या छोट्या पायऱ्या करणार आहेत। तर डब्यावर मी एक वीट ठेवली म्हणजे आपल्याला ह्या बघा 7 विटा लागलेल्या आहेत। आता आपण काय करणार, ते पोतं असतं ना ते छान कात्रीने कट करून ते भिजत ठेवायचंय आणि मग भिजून झालेलं पोतं आपण त्याच्यावर टाकणार आहोत। तर अशा प्रकारे मी हे भिजवलेलं पोतं म्हणजे ते पोतं आपण भिजून घ्यायचं म्हणजे टाकायला सोपं जातं आणि असं किल्ल्यावर टाकून ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं। म्हणजे बघा अशा त्या विटा असतात त्याच्यात ॲडजस्ट, आता ह्या फळ्यांमध्ये म्हणजे तो सेप दिसण्यासाठी थोडंसं वरती खेचून घ्यायचं पोतं आणि अशा प्रकारे नीट करायचं आपल्याला, फक्त सगळे आपले ते पाड दिसण्यासाठी। आता ही फळी दिसत नाहीये बघा, तर त्यासाठीही आपण हे असं अशा प्रकारे करून घ्यायचंय की ते दिसेल। आता इथे वीट आपल्या त्या विटाचा सेप येण्यासाठी तर असं पोतं सरकून घेऊन आपलं ते फक्त थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचंय जसं तुम्हाला जमेल तसं। तर आता ही खाली पण आपण हे पोतं जरा थोडंसं फोल्ड करून घेणार आहोत। अगदी साधा सोपा किल्ला आहे आणि पटकन होणारा आणि कमी सामानामध्ये आपण शिकवलेला आहे। तर ही खालची पण पायरी मी अशी वीट एकावर एक थोडीशी सरकून ठेवलेली आहे, ती पण आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत। तर असं थोडंसं आपलं ॲडजस्ट करून घ्यायचा म्हणजे एक प्रकारे सांगाडा तयार करून घेतली की तुम्ही त्याच्यावर नुसती माती टाकली थोडी तरी आपला किल्ला तयार होतो। तर अशा प्रकारे मी हे छानसं थोडंसं ॲडजस्ट करून घेते। आणि ही नर्सरीमध्ये माती भेटेल तुम्हाला। मी ही झाडं लावण्यासाठी आणलेली, पण पावसामुळे आता ओली झालेली आहे, तुमची सुकी असेल तर जास्त छान होईल। तर ही आता फक्त आपल्याला पोत्यावर टाकून घ्यायचं आणि पोतं थोडंसं ओलं करून घेतली की ही पटकन बसली जाते। तर थोडीशीच माती लागते, ही नर्सरीमध्ये भेटून जाईल तुम्हाला 50-40 रुपयामध्येच एक घमिलभर भेटलं जातं। तर हे असं पोत्यावर थोडंसं सरकून ठेवायचं किंवा मग तुम्ही ओलं करून ते असं ओतलत तरी चालेल, पण तुम्ही हॉलमध्ये वगैरे छोट्याशा रूममध्ये करणार असाल तर हे असं तुम्ही सोपं जातं आणि तुमचा जो आपला राडा होतो माती किंवा तर ते न होता असा किल्ला करता येतो। तर अशा प्रकारे ही जर पोत्याला चिटकली नसेल माती तर अशा प्रकारे आपण थोडीशी अशी टाकून द्यायची आणि थोडंसं प्रेस करायचं त्याला। तर मी ह्या पायऱ्या केल्यात आपण दोन्ही साईडला फळ्या, त्याच्यावरही लावून घेतली माती आणि आपण खाली साईडला थोडंसं आपला फ्लेक्स दिसतोय आणि साईडला आपण शेत वगैरे करणार आहे, तिथे मी माती टाकून घेतली। मातीचा गोळा करायचा आहे आणि अशा प्रकारे आपण पायरी करून घेणार आहोत। तर पायऱ्या तुम्हाला आवडेल तशा करू शकता। इथे बुरुज ते हे तयार करतायत, तर आम्ही नारळाचं कवटं ठेवून त्याच्यावर ओला गोळा ठेवलाय मातीचा आणि असं आपण किल्ल्याच्या साईडला तुम्ही कडा वगैरे करून घेऊ शकता। जेवढी तुम्हाला फिनिशिंग आवडेल तसंही त्या प्रकारे तुम्ही करू शकता। अशा प्रकारे आपल्या पायऱ्या झाल्या, जमत नसेल तर असे गोळे ठेवूनही तुम्ही किल्ल्यांच्या पायऱ्या तयार सोप्या पद्धतीनेही करू शकता। तर आपलं हे बुरुज आता आपला किल्ला तयारच झालाय ऑलरेडी। तर आपण त्याच्यावर आता मोहरी टाकणार आहोत, ही 2 ते 3 दिवसांनी उगवते। आता ओला किल्ला आहे, मी व्हिडिओसाठी चित्र सुद्धा मांडली आहे। तर शिवाजी महाराज ठेवले तिथे आणि मावळे तुम्हाला आवडेल त्या प्रकारे अशा प्रकारे ठेवून द्यायचे आहेत आपल्याला। तर आमच्याकडे तोफा आहे आणि अशा प्रकारे ठेवलेत बघा, छान मस्त झेंडे छोटेसे बनवलेत आम्ही, ते ठेवले। इथे प्राणी वगैरे ठेवली, ती गुफा झाली आहे तयार आपली। इथे भाजीवाली, इथे कुस्तीवाले, जसे चित्र आवडतील तुम्ही आवडीनुसार आणाल त्यानुसार ते तुम्ही लावून घेऊ शकता। तर मी माझ्या पद्धतीने अशा प्रकारे छोट्याशा लावून ठेवलेलं आहे आणि इथे एक छोटीशी साईडला आम्ही विहीर पण केली आहे ते कवटं ठेवून। तर ह्यावेळेस थोडासा अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे तुमची बाळंही खुश होतील आणि कमी सामानात तुम्हाला अगदी हॉलमध्ये एक मोठी फरशी
तुम्ही वापर करून हा किल्ला करू शकता. खाली फ्लेक्स ठेवल्यामुळे तुमचा राडा होणार नाहीये, उचलताना पण उपयोगी येईल. आणि ही माती तुम्ही गोळा करून नंतर त्याच्यात एखादं रोप पण लावू शकता तुमच्या बाळाच्या हातून. तर इथे मी असं पाणी तयार केलंय, पाणी भरतायत आणि अशी मेंढरं वगैरे ठेवलेली. चला तर किती छानसा किल्ला कमी सामानात झालेला आहे. तर चला जाता जाता महाराजांचा जय जयकार करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, हा छोटासा किल्ला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. थँक्यू.